भयंकर इफेक्ट झाला. भयंकर पब्लिक नव्हतं आणि मालाची बी डिलिव्हरी नव्हती. त्रास एवढा झाला की ते सांगायचं नाही. आमचं गव्हर्नमेंट आम्हाला काही मदत केली नाही. लोकांना केली तर आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला काय दिलं नाही. काय पैशाची मदत काय केली नाही. नुसतं लॉकडाऊन आम्ही मध्ये बंद करायचा आणि घरी बसायचा. इलेक्ट्रिसिटीचं काय तर त्यांच्यानी डिस्काउंट दिला नाही. मोठं मोठं बिलं होतं काय एक तर मग काय कर मग त्यांच्यानी थोडा बहुत दिलं त्यांच्याने थोडा बहुत दिला. तुम्ही जर सर्वे केला असलं तर तुम्हाला कळणार बाबा खरंच काय मी काय बोललो तर ते खरंच आहे म्हणून. रस्ते तर एकदम पाठ झालेला आहे काय. आणि दुसरी गोष्ट पाऊस तर पडतो तो नॅचरल आहे समजा, लेकिन रस्ता तो चांगला करायला पाहिजे. किती ॲक्सिडेंट जाऊन लोक मरतात बी ना. आता काय आहे ते जे मी बघितलं टी व्हीमध्ये की अरविंद केजरीवाल चांगला करीत आहे काय, म्हणतो तो करतो काय, ते मला विश्वास आहे. तो आला झाला तर चांगला होणार वाटतात असं लागतं. काय आम्ही बघितलं आहे की गव्हर्नमेंटचं काय केलं नाही. हा आलं तर काय तर करायला तर अशा वाटतं की बाबा आला पाहिजे.